तर नमस्कार मित्रांनो, आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की निफ्टी डेली टाइम फ्रेममध्ये तथा 75 मिनिट 1 तासाच्या टाइम फ्रेममध्ये काय करतो आणि त्यामध्ये कुठला सपोर्ट किंवा रेजिस्टन्स असू शकतो. याबरोबरच आरबीआयच्या पॉलिसीचा काय आउटकम आला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर मी तुम्हाला अपील करेल ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. जसं की पाठीमागील एक आठवड्यापासून आपण निफ्टी 50ची जर टेरिटरी बघितली तर एक इनसाइड बारवाल्या कॅन्डलचं रेंज आहे ते आपल्याला होताना दिसत आहे. आता इनसाइड बारवाला कॅन्डलचं रेंज म्हणजे काय की जनरली एक मोठी कॅन्डल झाल्यानंतर पुढच्या ज्या कॅन्डल ज्या आहेत त्याच्याच आतमध्ये होताना दिसतात आणि यालाच आपण इनसाइड बार कॅन्डल स्टिक्स असं म्हणतो. आणि या पर्टिक्युलर टाईपचं जेव्हा सेटअप जेव्हा केव्हा बनत असतं त्यावेळेस या आयबीजला ब्रेकआउट होण्याची वाट बघणं गरजेचं आहे. सध्याचे हे जे इनसाइड बार जे होऊ राहिले त्यामध्ये एक सपोर्ट जो आहे तो तिथं बनताना दिसतोय आणि त्याबरोबरच या सपोर्टचं आयदर खालच्या बाजूला ब्रेक जर होत असेल तर तो ब्रेक व्यवस्थित त्या फॉलोच्या पातळीवरनं व्हायला पाहिजे किंवा इथं एक फेक ब्रेकआउट केल्यानंतर पुन्हा बाउन्स बॅकचे चान्सेस जे आहे ते आपल्याला होताना दिसतील. तर सध्याच्या स्थितीमध्ये जो कॅन्डलस्टिक होऊ राहिलाय तो जो आहे तो महत्वाचा इनसाइड बारवाला कॅन्डलस्टिक होतो आणि तो जवळजवळ ऑगस्ट महिना सुरू झाल्यापासून आपल्याला ते बनताना दिसत आहे. त्या अगोदर एक चांगल्या पद्धतीची व्हॉलॅटिलिटी जी आहे जनरली होताना आपल्याला तिथं दिसलेली होती. आणि सगळ्यात महत्वाचं एक शॉर्ट टर्म ट्रेंड लाईन सुद्धा इथं आहे की जी की लास्ट टाइमचा जो फॉल जो होता त्या फॉलच्या आसपास आपल्याला ही एक शॉर्ट टर्म ट्रेंड लाईन तिथं सपोर्टचं काम करताना दिसत आहे मल्टिपल नंबर ऑफ टाइम्स. म्हणजे ह्या ट्रेंड लाईनच्या आसपास जवळजवळ 4 दिवस झाले. त्या 4 दिवसांच्या आसपास किमतीने तिथे कंटिन्युअसली सपोर्ट घेतलेला आहे आणि एक डिसिसिव्ह क्लोज जो आहे तो खालच्या बाजूला किंवा ब्रेकडाऊन जो आहे तो आपल्याला होताना अजिबात तिथे दिसत नाही आहे. दॅट इज द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग. आज आरबीआयची पॉलिसी होती त्या आरबीआयच्या पॉलिसीमध्ये इंटरेस्ट रेट जे आहेत किंवा रेपो रेट जे आहेत ते अनचेंज लेवलला ठेवलेले आहेत एक सेन्सिटिव्ह सेक्टर मिक्स हिशोबाने आणि त्यामुळे सुद्धा आपल्याला एक आउटकम जो आहे तो स्लोली होताना तिथे दिसत असेल. तर आवरली टाइम फ्रेममध्ये आपण जर आलो तर त्याच्यामध्ये आपल्याला फॉलिंग वेज पॅटर्न जो आहे तो क्रिएट होताना दिसतो आणि त्या फॉलिंग वेज पॅटर्न मध्ये एक सपोर्टची ट्रेंड लाईन प्लस शॉर्ट टर्मची ट्रेंड लाईन ह्या दोन्हींचं कॉम्बिनेशन जे आहे ते होताना दिसत आहे. खालच्या बाजूला ही जी रेषा जी येते जी की एक शॉर्ट टर्मची ट्रेंड लाईन आहे आणि आवरली टाइम फ्रेमच्या हिशोबाने ही एक रेषा आपल्याला येताना दिसते ती एक ट्रेंड लाईन 2 म्हणून तिथं काम करताना आपल्याला दिसत आहे. ट्रेंड लाईन 1चं जर बघितलं तर एक फॉलिंग लोअर हाय क्रिएट केल्यानंतर प्राइस जे आहे ती आपल्याला खालच्या बाजूला दिसते आणि त्याचं जर ब्रेकआउट जर व्हायचं असेल तर ती लेवल जनरली जे आहे जो की एक स्विंग हाय आताच्या 3-4 दिवसाचा हिशोबाच्या कन्सिडरेशन केलं तर 24,750च्या आसपास तो आपल्याला बनताना दिसतं. जर वरच्या बाजूला प्राइस जर टेरिटरी जर ब्रेकआउट जर करते तर त्या केसमध्ये हा वाला झोन जो की एक चांगला तगडा रेजिस्टन्सचं काम करताना आपल्याला दिसू शकतो. ॲज ऑफ नाऊ जेव्हा केव्हा प्राइस एक फॉलिंग वेज मध्ये म्हणजे ही रेषा आणि ही रेषांचं कॉम्बिनेशन जर केलं तर ह्या पॅटर्नला फॉलिंग वेज असं म्हटलं जातं आणि ह्या फॉलिंग वेज मध्ये सगळ्यात महत्वाचं जोपर्यंत किंमत जे आहे आपलं एक ट्रेंडिंग मूव ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊन जोपर्यंत दिसत नाहीये तोपर्यंत वाट बघणं गरजेचं आहे. याचं प्रतीक हे असं आहे की हे एक रिव्हर्सल पॅटर्न आहे. ह्या रिव्हर्सल पॅटर्न मध्ये जो अगोदरचा जो ट्रेंड कुठला चाललेला आहे तो ट्रेंड मध्ये बदलाव आपल्याला होताना दिसतो आणि इथे जर आपण बघितलं तर पाठीमागील 4 दिवसापासून किंमत त्या झोनला जर व्यवस्थितरित्या जर होल्ड करत असेल पाठीमागील 4 दिवसापासून किंमत मी रिपीट करतोय जर 4 दिवसापासून त्या झोनला रिपीट करतोय त्याबरोबरच आपल्याला इथे एक फॉलिंग वेज टाईपचा जर पॅटर्न होताना दिसतोय तर जनरली एक पुलबॅक जर होणार असेल तर तो पुलबॅक तो ट्रेंड लाईनच्या वरती राहील आणि त्या केसमध्ये त्या स्ट्रक्चरचा लोअर हाय कुठं आहे त्याकडे लक्ष द्यावा आणि त्याबरोबरच इथे जो आहे एक गॅप सुद्धा आपल्याला तिथं बनताना दिसतोय. तर ह्या महत्वाच्या गोष्टी कन्सिडरेबल आहे उद्याच्या ट्रेडिंग सेशन किंवा निफ्टीच्या एक्सपायरीच्या हिशोबाने. जर ऑप्शन चेन मध्ये निफ्टीच्या आपण इथे जर येत असू आणि जर उद्याची एक्सपायरी 7 ऑगस्ट वाली जर एक्सपायरी इथे जर कन्सिडर जर केली तर आज निफ्टीचा जो स्पॉट जो आहे तो 24,569च्या आसपास आहे. म्हणजे आपण 24,550ला ऍट द मनी आहोत. तर 24,550 किंवा कॉल साईडचा अनालिसिस जर आपण बघितलं तर ओपन इंटरेस्ट जो आहे चांगल्या पद्धतीने तगड्या पद्धतीने आपल्याला वाढताना प्रत्येक स्ट्राईक वरती 24,550 पासून 25,000च्या आसपास बनताना दिसतोय आणि सर्व स्ट्राईक्सला प्रीमियम मध्ये जो बदलाव जो आहे तो निगेटिव्ह होताना दिसतोय आणि जो चेंज इन ओपन इंटरेस्ट जो आहे तो प्रत्येक स्ट्राईकला पॉझिटिव्ह बनताना तिथे दिसतोय. म्हणजे एक शॉर्ट
जो आहे शॉर्ट बिल्टअप आपल्याला होताना दिसतोय आणि मार्केट ऑलरेडी ओव्हरसोल्ड टेरिटरीमध्ये आहे. म्हणजेच जरी आपल्याला हा डेटा पॉइंट शॉर्ट साईडचा दिसतोय, जर याच्यामध्ये रिव्हर्स होताना दिसला आणि त्या फॉलिंग वेजच्या मध्ये मोमेंटम जर क्रिएट करताना दिसलं तर त्यामध्ये स्टँड अलोन होणं गरजेचं आहे. ॲज ऑफ नाउ पुट साईडचं जर आपण स्ट्राईक बघितलं म्हणजे 24,300 पासून जवळजवळ 25,000 पर्यंत सर्व स्ट्राईकला प्रीमियम मध्ये बदलाव पॉझिटिव्ह दिसतोय आणि चेंज इन ओपन इंटरेस्ट जो आहे तो पॉझिटिव्ह होताना दिसतोय. म्हणजे इकडे जनरली लॉंग ज्या आहेत कुठली गोष्ट जर त्यांना भेटते ती लॉंग करण्यासाठी ते प्रिफर करतायत. तिथे कुठल्याही प्रकारचा शॉर्ट बिल्डअप जो आहे तो आपल्याला ॲज ऑफ नाऊ होताना दिसत नाहीये. सध्याचा जो ट्रेंड आपल्याला जाताना दिसतो तो ट्रेंड खालच्या बाजूने अशा पद्धतीने जाताना दिसतो आणि त्या केसमध्ये शॉर्ट साईड जो आहे तो करण्याचा प्रयत्न मोस्टली जो आहे तो होताना दिसतोय आणि त्यामुळेच इथे प्रत्येक लेवलला जे आहे एक शॉर्ट बिल्डअप म्हणजे पुट साईडला लॉंग करणे. शॉर्ट बिल्डअप म्हणजे याचा अर्थ काय की पुट साईडला पीला लॉंग करण्याचा प्रयत्न जो आहे तो होताना दिसतोय आणि जर मार्केट खाली जाणार असेल तर त्या केसमध्ये कॉलचे जे सर्व जे स्ट्राईक जे आहे त्यामध्ये काय केलं जातं, शॉर्ट द कॉल्स म्हणजे कॉलला सेल करण्याचा प्रयत्न केला जातो. बट याच्यामध्ये जर ट्रेंडमध्ये जर चेंज जर झाला तर हे जे शॉर्ट केलेले जे कॉल जे आहेत तर त्यांना लॉंग करणं गरजेचं राहील आणि हे जे पी लॉंग केलेले आहेत तर यांना तिथे शॉर्ट सेल करणं गरजेचं राहील किंवा लॉंग अनवाइंड करणं सगळ्यात महत्त्वाचं राहणार आहे. ह्या स्ट्रक्चरकडे लक्षात राहून द्या. इन बिटवीन यामध्ये तुम्ही घुसताय एक स्कॅल्पिंगचा मोड जो आहे तो स्ट्रक्चर जो आहे तो लक्षात ठेवू शकता. त्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा जो चार्टकडे बघितल्यानंतर लक्षात येतोय जो की अतिशय महत्त्वाचा आहे आणि तो आपण फॉलो थ्रू जो आहे तो ठेवणं गरजेचं आहे. तो म्हणजे काय, जोपर्यंत ह्या ट्रेंड लाईनच्या आसपास किंबहुना 24,500 पासून 24,750 वाला जर सेक्शन किंवा रेंज आपण जर बघितली तर ही एक रेंज आहे ती साईडवेजची होऊ शकते. जेव्हा केव्हा फॉलिंग वेज आपल्याला होताना दिसतोय त्यामध्ये याच्या आसपास ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊन डिसिसिव्हली डेली क्लोजिंग बेसिसवरती होणं अतिशय गरजेचं राहील आणि त्या दृष्टीने त्या हिशोबाने आपण याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. डेली टाइम फ्रेममध्ये ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलंय की किंमत जी आहे रिसेंट स्विंग लो म्हणजे हा जो 12 मेच्या आसपास जो गॅपअप जो झाला होता त्याच्या आसपास ट्रेंड लाईनच्या आसपास आपल्याला ट्रेड होताना दिसतोय. तर याच्या आसपास पुढील 1-2 दिवस काय होत आहे किंबहुना उद्या आपल्याला ही जी शॉर्ट टर्म ट्रेंड लाईन आहे याच्यावरती जर प्राइस जर क्लोज करते तर त्या केसमध्ये एक स्ट्रॉंगेस्ट सपोर्ट वाला झोन जो आहे तो आपल्याला होताना दिसेल. याबरोबरच US आणि इंडियाचं टॅरिफ वॉरच्या हिशोबाने सुद्धा तिथं गोष्टी होताना आपल्याला बनताना दिसणार आहे आणि ज्यावेळेस न्यूज ड्रिव्हन गोष्टी असतात त्यावेळेस या सगळ्यांना वेटेज देणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. याबरोबरच जर तुम्हाला काही गोष्टी जर समजून घ्यायच्या असतील तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे. त्या लिंकद्वारे तुम्ही आमच्या बरोबर कनेक्ट जे आहे ते होऊ शकता. त्याबरोबर ट्रेडिंग आणि डीमॅट खातं जर खोलवायचं असेल त्याची सुद्धा लिंक जी आहे ती मेन्शन आहे. त्या लिंकद्वारे तुम्ही ट्रेडिंग आणि डीमॅट खातं खोलू शकता आणि या चॅनलला सबस्क्राईब करून ह्या व्हिडिओला कमेंट करून आम्हाला एनकरेज करू शकता. धन्यवाद.